करमत नाही. तर बघूया, असंच करमलं पाहिजे, करमून घेतलं पाहिजे, कारण की त्याच्या करिअरचा प्रश्न आहे. मनावर धोंडा ठेवलाच पाहिजे की करमलं नाही करमलं तर त्याच्या करिअरसाठी काही ना काही प्रयत्न केलाच पाहिजे आम्हासनी. तर चला मित्रांनो, हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर आपल्या युट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, आज जरा लेट झालंय ब्लॉग करायला. तर आता वाजले 6 आणि जनावरांच्या दूध वगैरे काढले. त्या आज 6 का वाजले तर आम्ही कुठेतरी बाहेर गेलेलो, तर तिथला ब्लॉग करायचा झाला नाही कारण की जास्त गडबड होती त्यामुळं. तर आता बघा, कारभारी धुरी करायला लागलेत जनावरांना. तर जनावरांना धुरी केली, दमादमच दाखवते. दरवाजा वगैरे पॅक केलाय आणि जनावरांना अशी धुरी करून जावं लागतं कारण की मच्छर माशा वगैरे चावते त्यामुळं. आणि धुरी केली की निवांत जनावर खातात जी आपण चारा टाकलाय तो, कारण की मच्छर चावत नाहीत. आणि धुरी नाही केली तर मच्छर भरपूर त्यांना चावते, त्यामुळे ती खाण्यावर त्यांचं लक्ष राहत नाही आणि जास्तच मागं मोहर करतात. तर वाघ्याची गडबड बघा काय चालल्या. आत्ताच त्यानं भाकरी वगैरे टाकलेली खाल्ल्या, दूध प्यायलाय आणि आता निवांत झालाय बघा. वाघ्या, दुर्गाला बघा असं बारीक बारीक करून टाकले ऊसाचं. तर पावसानं चालू केलंय. आज दिवसभर पाऊस आहे, दिवसभर. काल जरा उघडलेला, तर काल आम्ही खुरपणी केली भुईमुगात थोडीफार. आणि आज खुरपणी करायला काय पावसानं जरा सुद्धा उघडलेलं नाही, सारखं चालूच आहे थोड्या थोड्या वेळानं. त्यामुळे आज काही खुरपणी केलेली नाही. बाहेर गेलेलो त्यामुळे आज खुरपणी केली नव्हती. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? मस्त मजेत स्वस्त असतील अशी आशा करते. मी पण मस्त मजेत आहे. खरं आज करमत नाही. तर आमच्यातले एक व्यक्ती बाहेर गेलेले आहे. आणि कोण गेले? यशराज. तर यशराजला आज आम्ही बाहेर घालवलाय. तो आता 7-8 दिवस येणार नाही आणि जमल्यास तो कायमच तिकडेच राहणार आहे, की मागं नाही आणणार आम्ही त्याला, कारण की शाळेचा काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं, घरी काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळं शाळेला त्याला त्याच्या मावशीकडे आम्ही घालणार आहे. तर लेट झाले बाहेर घालायला, कारण की मला ब्लडचा प्रॉब्लेम असल्यामुळं सारखीच मी आजारी पडत्या आणि त्याच्या शाळेचा खडा सारखाच होतोय. सारखाच म्हणजे शाळेतून राहावं लागतंय त्याला डबा करायला. म्हणजे दवाखान्यात वगैरे कुठे बाहेर गेलं तर डबा द्यायला कोण नसते आणि काय ना काय प्रॉब्लेम होत जातात. मग शाळेचं जास्तच त्याचं नुकसान व्हायला लागले. मग त्याच्या मावशीकडे, म्हणजेच की माझ्या बहिणीकडे त्याला नेऊन सोडलाय आम्ही. तर उद्याला त्याचा इथून दाखला घेऊन तिकडं घालायचंय त्या शाळेमध्ये जिथं माझ्या बहिणीची 2 मुलं आहेत तिथं. तर मुलगी आता तिची आहे 14वीला, ती आहे इस्लामपूरला, आणि मुलगा आहे शिराळ्याला, आणि ती राहतात मरळनाथपूरमध्ये. तर तिच्यापाशी मी माझ्या मुलाला सोडलेलं आहे, यशराजला. तर आता इथून मोरे यशराजचे पप्पा आणि मी, म्हणजेच की कारभारीन मी, दोघंच दिसणार आहोत तुम्हासनी ब्लॉगमध्ये, कारण की यशराज आता दिसणार नाही. यशराजला तिकडे शाळेला घातल्यामुळं आपले सण वगैरे असला, त्याला सुट्टी असली की मग त्यावेळेस इकडं आणेल, त्यावेळेस तुम्हासनी यशराज नक्की दिसेल व्हिडिओमध्ये. तर चला, आमचा व्हिडिओ कसा वाटला ही छोटीशी माहिती देण्यासाठी मी ब्लॉग बनवला, कारण की आमचा यशराज बाहेर गेलाय आणि आजच गेलाय. कधी सुद्धा तो आम्हासनी सोडून राहिलेला नाही. सांगायचं म्हणजे एवढा छोटा होता त्यापासून, म्हणजे झालाय त्यापासून तो कधी राहिलेलाच नाही बाहेर, कुठेच राहिलेलं नाही. आणि आज पहिल्यांदाच त्याला बाहेर सोडले, त्यामुळं त्याचे पप्पा पण नाराज आहेत आणि मला पण करमत नाही. तर बघूया, असंच करमलं पाहिजे, करमून घेतलं पाहिजे, कारण की त्याच्या करिअरचा प्रश्न आहे. आणि एकच मुलगा असल्यामुळं त्याच्यासाठीच करायचंय, ती त्याच्यासाठीच सर्व काही करायचंय. मग ते जरा मनावर धोंडा ठेवलाच पाहिजे की करमलं नाही करमलं तर त्याच्या करिअरसाठी काही ना काही प्रयत्न केलाच पाहिजे आम्हासनी. तर चला मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. कारभारी, तुम्ही काय बोलत नाही साहेब? नाही तर कारभारी बोलणार नाही म्हणते रे. यशराज गेलाय, कसं वाटतंय तुम्हाला? बोर वाटतंय, बोर. आणि यशराज माझ्यापेक्षा त्याच्या पप्पाच्या लय क्लोज आहे, कारण की त्याला पप्पाशिवाय एकही मिनिट करमत नाही. मी कुठं बाहेर गेले तरी चालेल, तर पप्पा बाहेर जाऊन चालत नाहीत. एवढं म्हणजे त्या दोघांचं रिलेशन लय चांगलं आहे माझ्यापेक्षा, त्यामुळे त्याच्या पप्पांनाच जास्त करून करमत नाही. तर चला, बाय.